हा एकटा बोलला नाही, तो बोलला नरेंद्र मोदी. जो नरेंद्र मोदी बहुराष्ट्रीय परिधान मंत्री आहे, त्या परिधान मंत्र्याचा सहारा, सत्तेचा आश्रय त्याला मिळालेला असल्यामुळे अनिल मिश्रा बोलू शकतात. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. मध्ये पेशव्यांचा पराभव केला. 500 महारांनी 28,000 पेशव्यांना कचा कचा कापून टाकलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला 14 ऑक्टोबर 1956 ला बौद्ध धम्माची दीक्षा देऊन आपण माणूस म्हणून जगलं पाहिजे, आपण हक्क अधिकारापाशी लढलं पाहिजे, नैतिकता आपल्यामध्ये ती असली पाहिजे, आपण बुद्धिवादी असलो पाहिजे, आपण हक्क अधिकाराच्या पदावर गेलं पाहिजे. ही भूमिका बाबासाहेबांनी आपल्यामध्ये ठासून भरवली. म्हणून बाबासाहेबांनी आपल्याला मंत्र दिला होता, ते रोडवर असतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची जय घोषणा करीत असतो. त्याच्यातून तुम्ही आमच्यातली क्षमता ओळखा आणि आमच्या संबंधानं कुठं बोलण्याचा प्रयत्न करा. अतिशय निंदनीय प्रकारचा अपमान करणारा आरोपी अनिल मिश्रा याचा निषेधात आणि या मिश्राला पाठीशी घालणारा या देशातील निवडणुकी सरकार याचा निषेध करण्यासाठी नांदेड जिल्ह्यामध्ये संविधानप्रेमी आणि महामान्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना या विचाराचं समर्थन करणारा नांदेड जिल्ह्यातील तमाम बहुजन समाज या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणात सामील झालेला आहे. हे सर्व मोर्चामध्ये सामील होणारे सर्व कार्यकर्ता, नेता, महिला, युवक, विद्यार्थी या देशातील पार्लमेंट, या देशातील विधानसभा, कारण भारतीय संविधानावर चालत असेल आणि चला रस्त्यात जाऊ नका, या बंदीची द्यायला. चला लवकर चला. एक पवित्र अशा प्रकारचा धर्मग्रंथ असून याची विटंबना करण्याचं कारस्थान एक षडयंत्र या देशामध्ये चालू आहे. वंदामी बनते, वंदामी बनते, वंदामी बनते. बहुजन समाजातील सर्व एससी, एसटी, ओबीसी, मायनॉरिटी, तमाम संविधान मानणाऱ्या बहुजन समाजाला वंदन आहे की हा मोर्चा शांततेने महात्मा ज्योतिराव फुले पासून ते जिल्हाधिकारी कार्यालय पर्यंत कुठून याची सांगता होणार आहे. आणि या हरामखोराने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रती अपमान होणारे शब्द वापरून बाबासाहेब आंबेडकरांना कमी लेखण्याचा प्रयत्न केला. त्या हरामखोराला धडा शिकवण्यासाठी आपला आवाज हा अनिल मिश्रापर्यंत पोहोचला पाहिजे. म्हणून हिंदीच्या देशापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असतो अशी घोषणा आपल्याला देणं गरजेचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. जय भीम. अनिल मिश्राने झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
बनतेजींना विनंती आहे. बनतेजींना इथून आपण प्रधानमंत्रीच्या निवडणूक जागेपर्यंत जाणार आहोत. पोलीस प्रशासनाच्या मंडळींना विनंती की त्यांनी पलीकडच्या बाजूला लाईन लावण्यासाठी मदत करावी. धावताची मंडळी लाईन अरे जय भीम! अरे जय भीम! अरे जोर से बोलो! अरे शांत से बोलो! निरंतर बोलो! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे! अरे अटक करा! अटक करा! गिरफ्तार करो! संयोजन समितीचे सगळे सदस्य मोर्चाची लाईन लावतील शिस्तशीर पद्धतीने. समोरच्या बाजूला येतील. संयोजन समितीचे सर्व सदस्य समोरच्या बाजूला यावं. त्यांनी कृपया सर्व सदस्यांनी समोरच्या बाजूला यावं. ज्यांनी या मोर्चासाठी मेहनत घेतलेली आहे खूप मोठी, ते सगळे सदस्य समोर येतील. सर्वांनी समोर यावं. गिरफ्तार करो अनिल मिश्रा को गिरफ्तार करो अशी घोषणा दिली. गिरफ्तार करो मागे काय तुमचं इकडे बघा ना. गिरफ्तार करो भारतीय संविधानाचा संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान जिंदाबाद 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 संविधान जिंदाबाद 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 संविधान जिंदाबाद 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 मी म्हणजे संविधान जिंदाबाद मनुवाद मुर्दाबाद म्हणाले. संविधान जिंदाबाद मनुवाद मुर्दाबाद संविधान जिंदाबाद मनुवाद मुर्दाबाद संविधान जिंदाबाद मनुवाद मुर्दाबाद संविधान जिंदाबाद मनुवाद मुर्दाबाद. अटक करा अटक करा अटक करा अटक करा अटक करा अटक करा. समतावाद विज्ञानवाद हाच आमचा ध्येयवाद. समतावाद विज्ञानवाद समतावाद विज्ञानवाद समतावाद
चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा. संविधानाने काय दिले? माणुसकीचे दिले. संविधानाने काय दिले? माणुसकीचे दिले दिले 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 बॅनर लय आलं बहुजन माणसा सावधान, बहुजन माणसा सावधान, बहुजन माणसा सावधान, बहुजन माणसा सावधान. संविधानवाद, संविधानवाद, बहुजन माणसा संविधानवाद, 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 करता करून माणुसकीचे संविधानाने काय दिले? घराघरात संविधान होईल आपला. गिरफ्तार करो, गिरफ्तार करो, गिरफ्तार करो, गिरफ्तार करो, गिरफ्तार करो, गिरफ्तार करो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तुम्ही आता समोर जा बुद्ध मूर्तीच्या जागेवर पोहोचा तिथं वंदन आहे आपल्या जागेवर बुद्ध मूर्तीच्या जागेवर पोहोचा पहिले जय भीम मशीन हातीवून देशातील सर्व निवडणुका मतपत्रिकेद्वारे भारतातील भारत न्याय वाटप करण्यासाठी संपूर्ण देशाने हात न्याय जनगणना करा. शासन करते आणि राजकीय पक्षांकडून देऊन दोन दोनच्या लाईनी करा, दोन दोनच्या करता करून वंदना होईल दोन दोनच्या लाईनी करा, दोन दोनच्या करता करून छत्रपती शाहू महाराजांचा
सुद्धा गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेला या ठिकाणी अभिवादन करण्यात येणार आहे. वंदना होईल. सर्वजण या ठिकाणी जागेवरच थांबून या ठिकाणी ए फोर व्हीलर थांबवा रे, थांबवा फोर व्हीलर. यांच्या मायला यांच्या या जाऊ द्या, थांबवायला थांबवायला. भाऊ गाडी मागे घ्या लवकर, याला निघू द्या. भाऊ गाडी येईल. शुभम बिभम म्हणू नको, आपल्याकडे काही नाही, फुलायचं काही नाही आपल्याकडं. शुभम म्हणून पप्पाला हायलाइट मला करून देऊ नको. आयटोत नाही तर गाडीत असतील ना. पोरं बोलवते की 45 पोरं आहेत. मी बोलव काय फुलं कोणाकडे आहेत बघा रे. भाऊ घुसायचं वय. हा पब्लिक येणार आहे, कशी येणार आहे पुढे. याला म्हणतात जोश. खतरनाक रे, खतरनाक. असा जो होता माणसामध्ये बी नाही. थांबवा गाडी, उतरा. कुठे चालले पुढे सरळ. ट्रॅफिक चला या पटकन. पोलीसवाले गडबड करायलेत, तुम्ही बी थोडी गडबड करा. पोलीसवाले गडबड करायलेत. हा बिंदास. पोरं घे, पोरायला थांबव. ए गवऱ्या बिवऱ्या कुठे आहे मग. ए रिपब्लिकन हक्क परिषद अब यामध्ये मध्ये चला उभं का पटपट पटपट. हो का कॅमेरा कोणता आहे, स्क्रीन बघ कशी होईल. हो ना वा वही ना की यायची होती हो. अरे बाप हो त्याची लय भारी व्हायली. नाही आपलं काम नाही. आपलं काय काम, पाय असलेलं आपलं काय काम. कॅमेरा सेट करतो. जाऊ का कधी बुद्धं
तथागत भगवान गौतम बुद्धाचा तथागत भगवान गौतम बुद्धांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा जय भीम जय भीम जय भीम मुर्दाबाद मुर्दाबाद अरे मुर्दाबाद मुर्दाबाद अटक करा अटक करा अटक करा अटक करा अरे या साल्याचं करायचं काय अरे या साल्याचं करायचं काय अरे जय भीम अरे जय भीम अरे जोर से बोलो अरे शांत से बोलो सीना तान के बोलो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चलो बॅनरच्या सोबत पंकजी असू द्या बॅनर बंदुकी ताकद द्या बाकीच्या समाजबांधवांना विनंती आहे की आपण रांगेमध्ये पाठीमागे राहू सर्वजण थोड्या वेळ येता कार्यकर्ता विनंती आहे नम्र पाठीमागे थांबा समोर येऊ नका समोर येऊ नका समोर पंकजींना असू द्या बॅनर सोबत बाकीच्या सर्वांनी पाठीमागे राहा गाडी भाऊ आणि आपल्याला या ठिकाणी अत्यंत शांततेच्या मार्गाने आपल्याला पुढचं यशस्वी करायचं आहे जय भीम डॉक्टर बाबा हॅलो आवाज येतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जब तक सूरज चांद रहेगा जब तक सूरज चांद रहेगा जब तक हो ना हो चांद रहेगा संविधान जिंदाबाद संविधान जिंदाबाद संविधान जिंदाबाद संविधान अभिजित डॅड कुठे आहे? आहेत काय आहेत जेम जेम का के जेम हो का गाडी भरून आली हो आपली आहे ना वा वा जय भीम लय मस्त लय मस्त थोडं मला जाऊ द्या माय मला जाऊ द्या मला जाऊ द्या मला जाऊ द्या भाऊ मी जाऊ का समोर अरे मला अबे जाऊ द्या की साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंचा बिरसा मुंडाचा बिरसा मुंडाचा या बॅनरच्या पुढून मागवा यांना बाजूला घ्या बॅनरच्या समोर बाजूला घ्या या बाजूला शबाश भारतीय संविधानाचा विजय असो भारतीय संविधानाचा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान क्रांती मोर्चाचा संविधान क्रांती मोर्चाचा अटक करा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अटक करा हो थांबा तुम्ही अटक करा तुम्ही ताकद से बोलो हिम्मत से बोलो भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा सर्वांनी हातावर करून बाबासाहेब आंबेडकरांचा बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शाहू महाराजांचा महात्मा ज्योतिबा फुलांचा
मिनिट थांब बेटा थांब तू तुझाच घे रील मध्ये लय चेहरा वेगळा दिसते तुला असा लय बारका दिसायला लय मोठा दिसते मग काय चाललं तुझ्या गेला तू